तर जय शिवराय भावांनो, पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल शुभम ग्राफिक्स 99च्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर भावांनो, फायनली आज मी तुमच्यासाठी एकदम खतरनाक अशी बॅनर डिझाईन घेऊन आलेलो भावांनो. तुम्ही या ठिकाणी पुढे पाहू शकता. राजमाता जिजाऊ आऊसाहेब यांच्या जयंतीनिमित्त एकदम खतरनाक अशी बॅनर डिझाईन आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे भावांनो. एकदम PC सारखी बॅनर डिझाईन झालेली आहे भावांनो. आणि भावांनो, ही बॅनर डिझाईन आज आपण या ठिकाणी पिक्सल लॅब या ॲप्लिकेशनमध्ये तयार करणार आहोत भावांनो. आणि भावांनो, या डिझाईनसाठी लागणारे जे मटेरियल PLP फाईल हे या ठिकाणी मी डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेले आहे भावांनो. आणि भावांनो, त्यासाठीचा लागणारा जो पासवर्ड आहे भावांनो झिप फाईलसाठी, तो या ठिकाणी मी व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड केलेला आहे. त्यामुळे आपला व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. आणि अजूनही कोणी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून मी जे नवनवीन व्हिडिओ टाकेल त्याची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि भावांनो, आपले जुने व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर भावांनो, ते व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहून टाका. चांगल्या क्वालिटीचे आणि चांगल्या प्रकारच्या कन्सेप्ट वाईज डिझाईन त्या आपल्या चॅनलवर तुम्हाला या ठिकाणी त्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटतील भावांनो. आणि भावांनो, बॅनर एडिटिंग, व्हिडिओ एडिटिंग, कॅलिग्राफी यामध्ये जर तुम्हाला काहीतरी शंका असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनल व इंस्टाग्राम आयडीला जॉईन करू शकता. इंस्टाग्राम आयडी व टेलिग्राम चॅनल व व्हॉट्सअप ग्रुप याची लिंक या ठिकाणी मी डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. मग चला तर भावांनो, सुरुवात करूया आजच्या एका नवीन व्हिडिओला.
तर भाऊ ना आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि भरपूर सबस्क्राईब करा. तर भाऊनो पुन्हा भेटू अशाच एका नवीन बॅनर डिझाईन सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.